काय बनवता तुम्ही? काही नाही बाळा, कोथिंबीर वडी आहे. मी जे काही काय खायला भेटते. विचारते म्हणजे माझ्या मायच्या वाणीची लागते म्हणते. हो का? चुलीवर बनवलो. काय बनवता तुम्ही? काही नाही बाळा, कोथिंबीर वडी आहे. बेटा आ रहा है का? हो आहे. तुम्ही कोटी आहे? आहे ना बाळा, बघ तिथं बघ.
तो पोरगकडे हाकून टाकून आज मी चालूच नाही लागले माझ्या पाया काय करत आहे? पाय पुढे नाही चालूच पाय नाही लागले. सुजून झाले. हो तर का बरं? थंडी थंडी श्वास नाही गेला का? नाही मोशील? आज घालूच नाही पेट होतात ना हो. नाही परत थंडी गेल्या होत्या. कावई मांडला हे कोथिंबीर वडी. चांगला झाला येत नाही केल्यात हो. मांडावाले चांगला आमच्या मम्मी झाला काटाने सांबाराची वडी नाही का? सांबार वडी बनवल्या हे अशी बनवल्या अहो बनवत आहे. हा बसा. नाही मम्मी झाला का तर डब्याले डबा देतो ते येता का? हो वडी बरं नाही या या.
काय म्हणते आई घरी जावा, आता नको जाऊ का बाई, हो, बरोबर. चांगलंपणा नाही केलं ना. आता मोठे मोठे स्वयंपाक करतात तर काय करतात हो. मग त्याच्या घरी ते आपण जा. म्हणून तर म्हणलं कोणी गेलते तर म्हणलो. हो का? म्हणलं कार्यक्रम म्हणलं. केलं होतं. हा, मस्त आहे. साडी बी चांगली आहे ना, पोलका बी चांगला आहे. नाही मी सांगू, तुम्ही म्हणते म्हणाल पण साडीवर वेगळाच माणूस दिसते. हो का? हा, साडीवर वेगळा आहे. तुम्ही किती काही दुनियाचे सलवारे घालाल, त्याच्यावर बी वेगळा आहे. आणि ते काउंट ते तरी माझ्या यात नाही उडून व्हायला घालतात, तो बी वेगळा मला बिलकुल ते आवडतच नाही. हो का? साडी बिगर मी पोटीले म्हणतो, पोटी जातात बिलकुल साड्या घाला. साड्या घाला. हो, साडीवर माणूस वेगळाच दिसते. वेगळा दिसते, छान दिसते ना. हो. आणि आपण देऊ को नको, तिले देईन तर मला काय होईल, हो. तेले देईन तर मी काय खाईन. हा, असं- मला मोठी असं- राग येते, मला असं राग म्हण येते. नाही ठेवा, बरोबर आहे. घासात घास दिला आणि भगवान त्याची देते. पुष्कळ देते, नाही तर काय. आता बसा की मी चाय बनवतो थोडा वेळ. आणि चव करून दाखवा तुम्ही कशी बनली. सुंदर झाले, हात खायला सुंदर. कधी बी सुंदर. मी 2-3 कापडासाठी म्हणलं ना तुम्हाला. हो, हा? मला खूपच सुंदर आला. खूपच छान बनते. करते दिन काम, असं नाही करायचं. आधी जात मी जे गेलो काही काय काय खायला भेटते. बस माय कधी जायलो मला बोलवलं, माय काय बिर्याणी
नाही कशाला काय झाला तुम्ही कोणी बसवलं मी बसते ना तुझा बस घे पकड खाऊन बघ एकच घे. एक खा घे मी नाही खाऊ घे ना एक जण एकच एकच एक चहा कप आणा थोडासा घे ना, घे चहा. मग अल्पत विचारते म्हणजे माझ्या मायच्या अंज लागते म्हणते हो का? घे. चुलीवर बनवलो तिला चाय आवडते आपल्या मम्मी दोन गोट देशील कोण नाव देत नाही रे राहिली मग माणूस दुसऱ्या चिवडावले नाही बनली फक्त तिराचे लाडू बनवून झाला ना मामीच्या घरी पाठवलो ना ह्या मामीच्या घरी पाठवलो कोणतीच नाही पाठवलो गेलो आता आली होती ना घरी. ये मागे ये ना खाशील मामीला गोड नाही आवडत चाय कशी आवडते गोड गोड मला जमतच नाही कसे बनवतोस गुळ मिक्स करा आणि तीळ टाका तसे हा गोड मिक्स कर ना तीळ टाकून द्या जास्ती नसून ते